आहेत सगळ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं मान सन्मान देणारे आहेत त्याच्यामुळे भविष्याच्या कालावधीमध्ये या सगळ्यांशी चर्चा करून योग्य तो निर्णय होईल मारहाण केलेली आहे तसेच व्हिडिओ आमच्याकडे कसं नितीन राऊत म्हणतायत आणि विधानसभेमध्ये ते व्हिडिओही सादर करणार या बाबतीमध्ये स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे की कोणावरही जर अन्याय झाला असेल किंवा अशा पद्धतीची काही चर्चा असेल तर ते जर निष्पन्न झालं तर त्याच्यामध्ये ते स्वतः लक्ष घालणार आहे ते स्वतः त्यांनी सांगितलेलं आहे सर किल्ले मी दे आज शपथविधी बाद पहिला दिन आहे कुछ एक्सपेक्ट जा सकता है क्योंकि बताया जा रहा है काफी आपके जो आज पहला दिन, दिन है जो मंत्रीगण है उनका पहचान सभागृह में होगा जो बिल है उनका इंट्रोडक्शन होगा और मेरे ख्याल से विदर्भ में अधिवेशन है विदर्भ को लेके महाराष्ट्र का विकास के लिए अधिवेशन होगा कई सीनियर लीडर नाराज बताए जा रहे हैं छगन भूजबल ने अपनी नाराजगी व्यक्त की है कहा कि मिनिस्टर ठीक है एनसीपी के लीडर हमारे लीडर एक शिंदे साहब और बीजेपी के लीडर देवेंद्र जी ये सब लोगों से बात करके ये ठीक थी, है फैमिली में इधर उधर होते रहता है पार्टी हम फैमिली करके चलाते हैं तो ये तीन हमारे जो लीडर लोग हैं वो बैठ के उसके ऊपर मार्ग निकाल लंबे समय हो गया लेकिन नाराज लंबे समय हो लेकिन पोर्टफोलियो डिस्ट्रीब्यूशन अब तक नहीं हो पाया दो दिन में आपको पता चलेगा कि किस मंत्री के आ, पास कौन सा पोर्टफोलियो है देरी क्यों है नहीं? नहीं देरी कहाँ है देरी कहाँ शपथ विधि के बाद भी आपको दो दिन लग रहे हैं और जीत हासिल करने के बाद लगभग दो से तीन हफ्ते नहीं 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 आप आप पांच बरस पहले का जो सिनारियो है वो देखते नहीं है पांच बरस पहले जो अलायंस का सरकार आया था जो गठबंधन का सरकार आया था वो गठबंधन था भाजपा और शिवसेना उनके 166 सिक्सटी चुन के आए थे 36 डे के बाद पच्चीस छत्तीस दिन के बाद बाद में कांग्रेस के साथ युति हो गई और हमारी पहले वाली शिवसेना उनके साथ चली गई तो उसका आप उल्लेख भी नहीं करते अभी चुनाव होने के बाद रिजल्ट होने के बाद दस दिन के अंदर यह गठबंधन यानी फॉर्मेशन हुआ है कल शपथ विधि हुआ है कल शपथ विधि कल आठ बजे खत्म हुआ है अभी बारह चौदह घंटे हो गए तो आज के दिन और कल के दिन हो जाएगा ना पोर्टफोलियोदार नहीं माटे की शिंदे साहबान सग विश्वास है शिंदे साहबानी देखिए मी अगदी स्पष्टपणानं सांगतो की आज मंत्री जरी मी असलो तरी एक शिवसैनिक म्हणून काम करतो परंतु माझ्यासहित आमच्या सगळ्या आमदारांना त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये जर कोणी विकासात्मक ताकद दिली असेल माझ्या मतदारसंघामध्ये आजपर्यंत सगळ्यात जास्त पैसे मी शंभर कोटी रुपये मागच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये मी आणले पण याच अडीच वर्षामध्ये अडीच वर्षामध्ये मी माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ दीड ते दोन हजार कोटी रुपये विकासात्मक नेऊ शकलो हे प्रत्येकाच्या आमच्या मतदारसंघामध्ये मी असेल साहेब असतील मुंडेकर साहेब असतील सगळ्यांच्या मतदारसंघामध्ये थोडंफार मंत्रिपदावर पदावरने इकडे तिकडे होऊ शकतं परंतु या सगळ्यांशी समजूत काढून कुटुंब म्हणून आम्ही उद्या परवापासून, पुन्हा एकदा जोरदार कामाला लागू